ते टावर. ते पाणी इकडनं पण येत आहे आणि तिकडनं पण येत आहे. सगळं नदीच आहे, असं जात आहे. इकडनं येत आहे. नाही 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 नाही, असं पण जात आहे, तसं पण जात आहे. येत नाही ते, जात आहे ते. मध्ये मग भोवळा होते सर. हा बघा, त्यासाठी फार लोक मेले तिकडे. आगावपणा करून पिऊन नाही, फार लोक मेलेत. कुठं होते सर बघा भोगरा ते बघा. तिकडेच ते मोठं आहे नाही. हा तिकडेच ते डीप असणार ते. हो हो. त्यासाठी पाणी थांबलंय तिकडे.